चोरांनी जे आसा पळय सज्जन मनशाक किंवा जो कोण तरी समाजासाठी खरोखरच जर प्रयत्न करता काय तेचेर कॉमेंट्स पास करपाचे आसा पळय ते धाडस करचे न्ही. आसत जर हिम्मत तेंच्या भितर जाल्यार आमच्या बरोबर चर्चेक बसा तुम्ही. तुमचो प्रश्न बऱ्या पद्धतीन तुमची हेडेक ती दॅट वी आर कॅरिंग. इनफॅक्ट हे मायनिंग जे अफेक्टेड लोक आसा किंवा कामगारांची जे प्रश्न आसा प्रलंबित ते प्रश्न हे खरें म्हणजे सरकाराची हेडेक वी आर कॅरिंग इट. ह्या सगळ्या पार्श्वभूमीचेर हांव डॉक्टर प्रमोद सावंत जो आसा तो इज ऑल्सो लिडर ऑफ अ बीजेपी, इज ऑल्सो स्पोक्स पर्सन. ताका हांव चॅलेंज करता, जर गोंयांत फक्त आता जर 400 जर समज ट्रक ड्रायव्हर उरलेले आसा जाल्यार मेक अ स्टेटमेंट टू दॅट इफेक्ट बाय वे ऑफ दिस एक एफिडेविट स्टेटिंग दॅट अँड सबमिटेड एफिडेविट व्हेरेवर रिक्वायर्ड. सुप्रीम कोर्टान सुद्धा मॅटर चालू आसा की गोंयांत फक्त 400 जण आसा म्हणून तूं एफिडेविटाचेर सांग काय, और मेक अ स्टेटमेंट इन अ कोर्ट ऑफ लॉ और मायनिंग डिपार्टमेंटाकडे सांग. आणि पळय मागे भारतीय जनता पार्टीचे येणारे लोक असेंब्ली इलेक्शनात ह्या भारतीय जनता पार्टी हाऊ बीजेपी विल फेस अ डिबेकल. त्यांचे जे आसा ते पानिपत कशें जातले न्ही ते त्यांच्या लक्षात येतले. आणि ताका लागून ह्या लोकांक न्याय मेळसर आमी उगी रावपाचे ना. फुडले असेंब्ली इलेक्शन येईपर्यंत आमी ह्या ट्रक ड्रायव्हरांसाठी लढत रावतले. आणि तशा पद्धतीची पाळी नेक्स्ट असेंब्ली इलेक्शन येसर पर्यंत हाडले न्ही जाल्यार सरकारान आमचे हाडली जर आज भाजपा सरकार ते उरचे ना त्या जाग्यार काँग्रेस जावं किंवा खंयचे गठबंधनाचे किंवा शिवसेनेचे सरकार येतले आणि त्या सरकार कडून हांव प्रश्न निश्चित सुट्टलो. तितले प्रयत्न आसा न्ही ते आमच्यान डेफिनेटली करूं येता. सो ह्यासाठी हे म्हणजे त्यांचे जे आरोप आसा त्याचे खंडन आणि याचा रिझल्ट म्हणून आम्ही इमिडिएटली येता ते 17 तारखेक आम्ही परत एकदा जी चवथ झाल्यानंतर दिवाळी झाल्यानंतर मोठे जे आमचे गोयचे जे आसा न्ही उत्सव झाल्यानंतर येता त्या 17 तारखेपासून व्हडली दिवाळी येवच्या पयलींच आम्ही आमचो संघर्ष आझाद मैदानाचेर जे डेमॉन्स्ट्रेशन करून हो आम्ही कार्यक्रम सुरू करता. या डेमॉन्स्ट्रेशनाक जवळ 250 ट्रक ड्रायव्हर येतले. तुम्ही आमची स्ट्रेंथ पळयली आसा काय 250 इतल्यासाठी आसा की इन अ फेज मॅनर वी आर डुईंग इट. म्हणजे कमी वेळ, कमी शक्ती, कमी पाशस आणि कमी टायमान आमकां मोठो जो आसा पळय लढो दिवपाचो दॅट इज पार्ट ऑफ अ स्ट्रॅटेजी वी आर डुईंग इट.